चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत मका विक्रीसाठी शेतकरी आणत असल्यानं विक्रीसाठी मक्याची आवक वाढली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीत 2 सत्रात लिलाव होते. पहिल्या सत्रामध्ये सकाळी 1500 ते 1700 क्विंटल मक्याचा लिलाव होत आहे, तर दुसऱ्या सत्रामध्ये 1400 ते 1500 क्विंटल मक्याचा लिलाव होत आहे. दिवसाला 3000 क्विंटल मक्याची आवक होते. शेतकरी ओला मका आणत असल्यानं त्याला कुठेतरी कमी भाव मिळतोय, परंतु जो कोरडा मका आणि चांगल्या प्रतीच्या मक्याला 1800 ते 1900 रुपये भाव मिळतोय. शेतकऱ्यांनी ओला मका न आणता कोरडा जरांना तर शेतकऱ्यांना चांगला भाव मिळेल, त्यासाठी शेतकऱ्यांनी ओला मका आणू नये असं आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील यांनी केलंय. जवळपास काल परवापासून मक्याची आवक चांगल्या प्रमाणात वाढलेली आहे. सकाळच्या सत्रामध्ये जवळपास आपले 2 सत्रामध्ये लिलाव प्रक्रिया होते. एक सकाळी 10:30-11 वाजेला सकाळचा लिलाव होतो आणि दुसरा लिलाव 4:30-4 नंतर एक दुसरा लिलाव होतो. तर सकाळच्या लिलावामध्ये मक्याची आवक जवळपास 1500 ते 1800 क्विंटलची आवक होती. तसेच दुपारच्या सत्रामध्ये सुद्धा 1400-1500 क्विंटलची आवक होती. मक्याला सगळ्यात उच्चतम भाव मिळाला 8-8.5 रुपये क्विंटलला आणि सरासरी 1650-1600 पर्यंत बाजार आहे. ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.